चला मित्र, चॅप्टर नंबर 5 बघूयात. यामध्ये पासवर्ड प्रोटेक्शनचे वेगवेगळे फीचर्स आपण बघूयात. सर्वप्रथम आपण फाईल किंवा वर्कबुक याला प्रोटेक्ट कसं करायचं आणि त्याला पासवर्ड कसा टाकायचा ते आपण बघणार आहोत. यासाठी माझ्याकडे जी फाईल आहे, एक्झिस्टिंग फाईल, त्याच्यामध्ये मी पासवर्ड टाकू शकतो आहे किंवा मी नवीन फाईल बनवून देखील पासवर्ड मी टाकू शकतो आहे. एक्झाम्पल, ह्या फाईलला मला पासवर्ड हवा आहे. त्यासाठी मी फाईल टॅबमध्ये येतो आहे. सेव्ह ॲज ह्या ऑप्शनवर मी क्लिक करतो आहे. सेव्ह ॲज याला सेव्ह कुठे करायचं आहे यासाठी मी सिलेक्ट करतो आहे डेस्कटॉप, किंवा ब्राउज करून वेगळे फीचर देखील मी सिलेक्ट करू शकतो आहे. मी डेस्कटॉप सिलेक्ट करतो आहे आणि त्या फाईलचं नाव XYZ किंवा मी स्वतःचं नाव देतो आहे सुनील, आणि या ठिकाणी एक्सेल वर्कबुक तसंच ठेवतो आहे. इथे टूल्स नावाचा एक ऑप्शन आहे. टूल्स ऑप्शनवर मी इथे क्लिक करतो आहे. यामध्ये जनरल ऑप्शन्स यावर मी क्लिक करतो आहे आणि जनरल ऑप्शन्सची एक विंडो या ठिकाणी पॉपअप होत आहे. जर मला फाईलचा बॅकअप हवा असेल तर इथे मी ऑलवेज क्रिएट बॅकअप जर केलं तर ह्या फाईलची सुनील नावाची एक सुनील कॉपी किंवा कॉपी ऑफ सुनील अशी एक वेगळी फाईल सेव्ह होईल, जेणेकरून डेटा लॉस जरी झाला तरी देखील ती फाईल मला त्या ठिकाणी बॅकअप म्हणून युजफुल होऊ शकते. नको असेल तर इथे जस्ट मी डिसिलेक्ट करतो आहे. ऑलवेज क्रिएट बॅकअप मी ऑप्शन काढून टाकतो आहे. आता या ठिकाणी ऑप्शन्स येत आहेत पासवर्ड टू ओपन आणि पासवर्ड टू मॉडिफाय, आणि त्यानंतर पुढचं एक ऑप्शन आहे रीड ओनली रिकमेंड. जर मी यावर क्लिक केलं आहे रीड ओनली रेकमेंड, याचा अर्थ समोरची व्यक्ती ही फाईल ओपन करू शकत आहे पण यामध्ये चेंजेस करू शकणार नाहीत, आणि जरी चेंजेस करायचं ठरवलं तर सेम नावाने ती फाईल सेव्ह होणार नाही. यासाठी त्याला सेव्ह ॲज करून दुसऱ्या नावाने ती सेव्ह करावी लागेल. चला आपण यातून ऑप्शन्स एक एक बघूयात. पासवर्ड टू ओपन, मी पासवर्ड टाकतो आहे, एक साधा सरळ 1 2 3 4 पासवर्ड टाकतो आहे. आणि पासवर्ड टू मॉडिफाय 5 6 7 8 कुठलाही पासवर्ड तुम्ही अल्फान्यूमेरिक टाकू शकतात. याला जस्ट मी ओके करतो आहे. आता कन्फर्मेशनसाठी मला ही सेम पासवर्ड्स रिपीट करावे लागेल. पहिला पासवर्ड 1 2 3 4, दुसरा पासवर्ड 5 6 7 8, यावर मी ओकेवर क्लिक करतो आहे आणि ही फाईल मी सेव्ह म्हणतो आहे. ही फाईल आता इथून मी बंद करतो आहे. डेस्कटॉपला मी येतो आहे बाय प्रेसिंग कंट्रोल डी प्रेस केलं की डेस्कटॉपला माझा कर्सर जातो आहे, आणि त्यानंतर जस्ट मिनिट, कंट्रोल डी, डेस्कटॉपला माझा कर्सर आला आहे. सुनील फाईल यावर मी क्लिक करतो आहे. जो पासवर्ड मी टाकला आहे तो पासवर्ड मला या ठिकाणी तो विचारतो आहे की सुनील XLS ही फाईल प्रोटेक्टेड आहे, आणि त्यासाठी पासवर्ड आहे माझा ओपन करण्यासाठी 1 2 3 4. यावर मी क्लिक करतो आहे. त्यानंतर तो सांगतो आहे की ही फाईल जर पुढे याच्यात चेंजेस करायचे असतील तर ती रीड ओनली फाईल तुम्ही ॲक्सेस करू शकता. जर मी रीड ओनलीवर क्लिक केलं तर ही फाईल ओपन होईल, यातला डेटा मला दिसेल. यात चेंजेस जर करायचे असतील तर मला परमिशन नसेल. तर चेंजेस जर करायचे असतील तर पुढचा पासवर्ड मी जो टाकला आहे मॉडिफिकेशनसाठी 5 6 7 8 त्यावर मी क्लिक करतो आहे, किंवा अदरवाईज माझ्याकडे ऑप्शन होतं रीड ओनलीवर मी क्लिक करू शकतो आहे. इथे मी क्लिक करतो आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही कुठल्याही एक्सेलच्या फाईलला पासवर्ड प्रोटेक्शन करू शकता, आणि ही प्रोसेस वर्ड, एक्सेल, पॉवर पॉईंट सगळीकडे आपण युटिलाइज करू शकतो आहे. धन्यवाद.